years old. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना, बुधदा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. वटणीचा टट्टनाया टट्टनाया टट्टनाया. वटणीचा टट्टनाया एवढे पाणी पाजा. महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. तिथे नाव तुझी मुली गडगडणाऱ्या नवा. अस्मनाच्या सुलतानीना जवाब देते जीवा. सह्याद्रीचा शिव गरजतो, शिव गरजतो, शिव गरजतो. सह्याद्रीचा शिव गरजतो, शिवशंभू राजा. गणगणितून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ्याच्या दिवळी सोडली अभिमानाचे डेणी. पोलादी मनगटे खेळली खेळली खेळली. दिव्याच्या उन्हात दिगळा, दिव्याच्या रामाने विजया. देश गौरवासाठी जिजला, साठी जिजला, साठी जिजला. देश गौरवासाठी जिजला, दिल्लीचे ही टक्कर. महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. गरजा महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो, व्हेरी गुड अद्वैत. खूपच सुंदर अद्वैतने आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करून दिलेली आहे. तेव्हा एकदा पुन्हा जोरदार टाळ्या होते अद्वैतसाठी. व्हेरी गुड अद्वैत. आता पुढच्या कार्यक्रमाने आपल्याकडे तर अनन्या आराधना सचिन कोळंबेकर, निंबोरीचा निंबू. आराधना सादर करत आहे निंबोरीचा निंबू. आराधना, ऑल द बेस्ट.
खूपच छान नृत्य केलेलं आहे, तेव्हा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि आराधना सचिन कोळंबेकरला आपल्या श्रीकांतकडून 100 रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. तसंच अद्वैत मंगेश बुल्लेकर यांनी महाराष्ट्र गीत सुंदर सादर केल्याबद्दल त्याला सुद्धा श्रीकांतकडून 100 रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. जरा आवाज येऊ दे टाळ्यांचा. पुढील स्पर्धक आहे सान्वी सतीश फणसोडकर. सान्वी अद्वैत आणि आराधना या दोघांसाठी पुन्हा बक्षीस आलेलं आहे. अनिल बाबड्या साळवी यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तेव्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आणि नंतर आपण सान्वीचा डान्स बघणार आहोत. सान्वी
त्यांना 100 रुपये पारितोषिक आलेलं आहे. हॅलो, सांगवीच्यासाठी अथर्व साळवीकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ओके. आणि श्रीकांत साळवी यांच्याकडून श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तेव्हा जोरदार टाळ्या होईल तेवढे सान्वीसाठी. यानंतर सादर करणार आहे प्रणवी शशिकांत वाडेकर, उंदीर मामा आईलो सादर करत आहे प्रणवी शशिकांत वाडेकर. हॅलो, सांगलीसाठी विनायक कौशलकर यांच्याकडे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. हॅलो, पुढे तयारी करायचं आहे अनन्या दर्शन कोटवडेकर. ओके. मोबाईल आता सादर करीत आहे प्रणवी शशिकांत वाडेकर, उंदीर मामा आईलो. बघूया कुठून येतोय. प्रणवी, तयार राहा. ती गाणं म्हणणार आहे. प्रणवी शशिकांत वाडेकर. सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
काही राहू नको बाहेर. हॅलो अनन्या, प्रणवी खूप छान डान्स केलेला आहे. सगळ्यांनी खूप टाळ्या वाजवायच्या. प्रणवीचं खूप सुंदर. श्रीकांत कोळंबेकरकडून 100 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. प्रणवी ओंकार पावसकरकडून प्रणवी वाडेकरसाठी 50 रुपयाचं बक्षीस आहे. तर तिने स्वीकार करावा आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या जोरदार. आणि आता आपल्या पुढची स्पर्धा येत आहे. अनन्या दर्शन कोटवडेकर. अनन्या दर्शन कोटवडेकर. हॅलो, छोटे कलाकार आहे पण सुंदर डान्स आहे. कृपया प्रोत्साहन करा आणि टाळ्या वाजवा. आणि अतिशय सुंदर असा डान्स. या डान्ससाठी काकींकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायचं. त्यानंतर पुरुष स्पर्धक आहे स्नेहल कोळंबेकर आणि
आई दर्शन देणार हे महत्वाचं मानलं आहे. हॅलो, आता आपल्या समोर येत आहे नेहल कोळंबेकर, आई दर्शन दे या गाण्यावरती नृत्य करणार आहे. यानंतरची स्पर्धा कलाकार आहे आस्था गिरकर, बडबड गीत. आस्था गिरकर तिने तयार करायचंय. आता आपल्या समोर येत आहे नेहल कोळंबेकर.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. तिने आपल्याला छान देवीचं दर्शन घडवलेलं आहे डोंगरावर नेऊन. तिच्यासाठी पारितोषिक आलेलं आहे. अरविंद साळवी यांच्याकडनं 100 रुपये आणि श्रीकांत कोळंबेकर यांच्याकडनं 100 रुपये. जोरदार टाळ्या होऊ दे. एक आहे. हॅलो, आता यापुढे आपल्या समोर येत आहे आस्था गिरकर. हॅलो, आता नेहालने डान्स केला तर तिच्यासाठी तिघांकडनं लालबाग घाटकोपर आणि अंधेरी यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आता आपल्या पुढे सादर करीत आहे आस्था पडपड गीत. आस्था गिरकर. हा, हॅलो, आता जो डान्स होणार आहे तो शेवटचा डान्स बडबड गीत आहे. त्याच्यानंतर एक प्रश्न विचारण्याचा कार्यक्रम होईल. 6 प्रश्न विचारले जातील, त्यांचं तुम्ही उत्तर द्यायचं आहे. त्याला तेव्हा पारितोषिक मिळेल. चूचू चिमणी गाते गाणी पीते पाणी बांधले घरते झाले उठते पल्ली फिरू धावली लिलूने बोट लावले पिलूने बोट सावले लिलू लागली रडायला आई समजूत घालायला लाडू दिला खायला लिलू लागली हसायला. एक होती इडली ती होती चिल्ली धावत धावत आली सांबारात बुडाली. सांबार होतं गरम गरम इडली झाली नरम नरम. चमचा आला खुशीत जाऊन बसला बशीत. चमचाने पहिले इकडे तिकडे इडलीचे गेले तुकडे तुकडे. इडली होती फारच मस्त आम्ही मुलांनी केली फस्त. हॅलो, आस्था खूप सुंदर बडबड गीत अजून सादर केलेली आहे. तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या. आता याच्या नंतर प्रश्न मंजुषा हा कार्यक्रम होणार आहे. प्रश्न मंजुषा. आताच आस्थाचा छान आस्थाने बडबड गीत सादर केली तर तिच्यासाठी निनाद फणसोकर कडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तेव्हा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या जरा वाजवा म्हणजे मुलांना प्रोत्साहन मिळेल. अथर्व आशिष साळवी याच्याकडून सुद्धा आस्थासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तेव्हा प्लीज जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. एकदा टाळ्यांचा आवाज कमी पडतोय.
हॅलो, आता आपण प्रश्नमंजुषेवर सुरुवात करूया. तर मी पहिला प्रश्न विचारतो, त्याचा जो पहिला उत्तर देईल त्याला पारितोषिक भेटेल. नमस्कार, मी प्रश्न विचारेल आणि एकच पारितोषिक असेल ना त्या प्रश्नाचं. जो पहिला हात उत्तर करेल त्याला ते पारितोषिक भेटेल. सर, पहिला प्रश्न आहे, 4 मे रोजी प्रसिद्ध झालेला सुप्रसिद्ध मराठी चित्रपट काळांतरा भरा ना नाच गं. नाव काय? गार्गी नितीन पेडणेकर. नाचगं घुमा. गार्गी भेटीहून अभिनंदन. आता दुसरा प्रश्न आहे, आपलं कुशलेश्वर मंदिर माहिती आहे का सगळ्यांना? नुकताच हनुमान मंदिराचा कलश त्यांच्या समहस्ते बसवण्यात आला, त्यांचं नाव? एक, 3 बोलतो, 3 वेळेचा 2, 3. कोणाला येत आहे का? अच्छा, मी त्याचं उत्तर सांगतो तुम्हाला. नारायण वैद्य म्हणून आहे. आता दुसरा प्रश्न आहे, पटकन सांगायचा. आपल्या देशाचे राष्ट्रपती यांचं पूर्ण नाव? द्रौपदी मुर्मू. बरोबर आहे. 1 मिनिट थांबताय. शुभ्रा मिलिंद आंबवकर. आता पुढचा प्रश्न आहे, आपल्या गावातल्या लोकांनी द्यायचं नाहीये, त्यानंतर आपल्या गावच्या वाडीतील लोकांनी द्यायचं आहे असं उत्तर. तर प्रश्न असा आहे, आपल्या समाजामध्ये माहिती आहे ना आपल्याला? आपल्या समाज मंदिराला ज्यांनी जागा दिली त्या दानशूर सो यांचे नुकतंच अल्पशा आजाराने निधन झाले, त्यांचं नाव? गावातला नाही पाहिजे आपल्याला, वाडीतला, गावच्या वाडीतला पाहिजे. 3 वाजता नाही, 3 नावाचं सांगायचं. चला या पुढे. तुझं नाव काय बघा? जुई अविनाश. रुक्मिणी पांडुरंग. ज्यांनी आपल्या समाजाच्या मंदिरासाठी जागा दिली. एक मिनिट. आता पुढचा प्रश्न आहे, मालवण गाव माहिती आहे सगळ्यांना? मालवण गावचे प्रसिद्ध लेखक केशव सूत यांचं संपूर्ण नाव? आता शाळा शिकला असेल आपण. लवकर बोला. 1, 2, येतोय का?
लवकर बघा, टाइम कमी आहे आपल्याकडे, त्यानंतर नमन चालू होणार आहे. सर्व वर्णाचे रामाचे कृष्णाची केशव व्हेरी गुड. बघा मार्गून शेवटचे 2 प्रश्न आहेत. हे प्रसिद्ध नाव असलेले मच्छिंद्र कांबळी यांचे आजवर असं नाटक माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? गाजलेलं नाटक आहे. ज्याला लवकर माहिती असेल तरी उत्तर एकदम सोपं आहे. उत्तर सांगायचं नाही लवकर. मला चॉकलेट काय भेटलं तुम्ही? बरोबर आहे ना? वस्त्र मच्छिंद्र कांबळी. आता एक शेवटचा प्रश्न आहे. क्रिकेट खेळताना क्रिकेट लगेच सांगायचं. प्रसिद्ध क्रिकेटर आहे. सचिनचं पूर्ण नाव सांगायचंय. सचिनचं काय बोलतो तुझं नाम? सचिन रमेश तेंडुलकर. व्हेरी गुड. आता एक लास्ट प्रश्न आहे. लास्ट शेवटचा प्रश्न. स्वतंत्र टिंबटिंब पद्धती सांगायचं. स्वतंत्र डॅश डॅश सावरकर. लवकर लवकर यायचं. चला हा कार्यक्रम आता सुटला आहे. त्याच्यानंतर आता नमन चालू होईल. कोणी जायचं नाही. नाव काय तुझं? नाव काय? नाही स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. धन्यवाद. आता थोडासा नमुना सुरुवात होईल. कोणी जायचं नाहीये. सॉरी एक शेवटचा डान्स आहे. सॉरी एक शेवटचा डान्स आहे. सांगली सांगलीचा एक डान्स राहिला होता. सॉरी एक शेवटचा डान्स आहे. प्लीज जरा ऑर्गनायझर. चलो 5 मिनिट 5 मिनिट. चला सांगायचं.
तुम्हाला 100 रुपये. याच्या पुढे फक्त शेवटचा डान्स आहे. स्वराज व हरीश देवे सोलो डान्स. स्वराज व हरीश प्लीज लवकर सुरू करायचं आहे डान्स. स्वराज आणि हरीश तुम्हाला ऑल द बेस्ट. ये कहानी है ऑर्डर किसी पारी और उसकी बेटी बेटा अपने पापा को मजदूर याद करते और शायद पापा हर पर
धन्यवाद. त्यासाठी श्रीकांत 200 रुपये आणि लालबाग घाटकोपर अंधेरी यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. क्या हुआ पापा? बेटा, बॉर्डर पे जंग छिड़ चुकी है, मुझे जाना होगा. लेकिन मुझे आपकी जरूरत है पापा. जानता हूँ बेटा, लेकिन आज अपनी धरती माँ को मेरी जरूरत है. सान्वी आणि नेहलसाठी सतीश फणसोकर यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे. तेव्हा त्यांनी प्लीज आता याच्या पुढे आपल्याकडे नमनाचा कार्यक्रम होणार आहे. सुताई देवी या संस्थेतर्फे त्यांना मी आमच्या मंडळातर्फे सॉरी म्हणते, कारण थोडा उशीर झालेला आहे आणि ऑल द वेल देऊन आपण आपला कार्यक्रम सुरू करावी अशी मी त्यांना विनंती करते. आता जो नृत्य आला त्याच्यासाठी रमेश कोळंबकर यांच्याकडून 200 रुपये आणि दिनकर कोळंबकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा. आणि आता नमनाला सुरू होतोय. स्वागत. धन्यवाद.
सुस्वागतम. आज कोतोडे कुंभारवाडी युद्धवर्धक मंडळ या ग्रामस्थांनी आज आम्हाला आमची नमन कला सादर करण्याची संधी दिली त्याबद्दल श्री सुंकर देऊळ कासाई नमन मंडळ वाढवून त्यांचे आम्ही स्वतःचे आभार मानतो आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आमचा कार्यक्रम रसिक प्रेक्षकांनी पहिला भरभरून साथ द्याल अशी आशा बाळगतो आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. हॅलो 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 चेक हॅलो लगेच आम्ही आमच्या नमन केलेला सुरुवात करतोय. रसिक प्रेक्षकांनी आम्हाला बरोबरून पहिल्यापासून शेवटपर्यंत आम्हाला सापवाल अशी मी आशा बाळगतो आणि लगेच आमच्या कार्यक्रमात सुरुवात करतो. जय हिंद जय महाराष्ट्र. जय हिंद जय महाराष्ट्र. 1 2 3 स्टार्ट. स्वागतम सुस्वागतम. रंगदेवता रंगभूमी रंगदेवता रंगभूमी आणि नटेश्वराला विनम्र अभिवादन करून नटेश्वराला विनम्र अभिवादन करून या सृष्टीचा पालन करता या सृष्टीचा पालन करता ज्याच्या हाती सारी सत्ता तोची भाग्य विधाता सुख करता दुःख करता सुख करता दुःख करता अशा श्री गणेशाची वंदन करून संपूर्ण म्हणजे 65 त्याचं नाव यशाजी 2000 जणांसोबत एकटा किंडल होतो. त्याचं नाव बाजू. त्याचा हात तुटला तरी शक्तीशी लढत राहतो. त्याचं नाव तानाजी. ते राजा पाहिजे. त्याचं नाव संभाजी. आणि सर्वांना मिळून ते स्वराज्य निर्माण करतो. त्याचं नाव छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की म्हणजेच त्या राजामध्ये कित्येक मंदिरांना कलश आणि दारामध्ये तुळस. त्या राजामुळे सुरक्षेचे सकाळ आणि हिंदवी स्वराज्याचे सकाळ हिंदवी स्वराज्याचे सकाळ हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचा बांधता राजा शब्द बनवलेला मानाचा मुलगा करून या गावची ग्रामदेवता आणि महालक्ष्मी माता तसेच 12 वाड्याचा पाठीराखा. या 12 वाड्याचा पाठीराखा श्रीदेव पुष्पेश्वराला नतमस्तक करून श्री सुंकादेवी प्रासाद नमनमध्ये वाडा करून सुंकादेवी प्रासाद नमनमध्ये वाडा करून आपल्या समोर सरच्या सैन्य सादर करत आहोत. औरंगी नमन औरंगी नमन गण अग्निसुराचा वध
गणेशाला देवा फिरत आहे त्याचप्रमाणे सात शृंगार केली सदाभार नक्कात गरुडात तसेच कंसवर आपल्या समोर आणि आमच्या नमन केल्याला सुरुवात करतो तरी रसिक प्रेक्षकांनी आम्हाला भरभरून सांगतात अशी आशा बाळगतो की आमच्या नमन केल्याला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुंदरी माते तुझा विजय श्री सोमेश्वर देवा तुमचा विजय
माझी सुंकाई उभी राहिली आई सुंकाई माझी माऊली दिसते कशी सुंदरता कधी कली दिसते कशी सुंदरता कधी कली दिसते कशी सुंदरता कधी कली माझे सुंकाई उभी राहिली आई सुंकाई माझी माऊली दिसते कशी सुंदर
गण अग्निसुराचा वर अर्थात गणेशाला देवा प्रियका आपल्या समोर लगेच सादर करतोय. धन्यवाद. आपल्याला सभेचे आमंत्रण दिले, परंतु यमराज स्वतः सभेला हजर राहिले नाही. हे काही तुम्हाला योग्य वाटत नाही. बरोबर आहे देवेंद्र. तेव्हा आपण नृत्य आविष्काराला सुरुवात करूया. तुझ्या नृत्य आविष्काराला सुरुवात कर. रघुमाईच्या सावळ्या श्रीहरी रघुमाईच्या सावळ्या श्रीहरी उभा राहिला भक्तीची ओढ जीवाला वार करांच्या ओरी रघुमाईच्या सावळ्या श्रीहरी रघुमाईच्या सावळ्या श्रीहरी उभा राहिला विठेवरी रघुमाईच्या सावळ्या श्रीहरी आपण योग्य आणि योग्य ठिकाणी आला. सर्व देवाला
देवेंद्र मी काय पाहताय विरोधकांना एवढी चाललेली असताना तुम्ही तिथे नाच गाणे कसे काय बंद ठेवले या मुलाच्या सभेत या मुलाच्या हजर नाही त्यामुळे तिलोत्तमेचे नाच बंद हे आपल्याला बंद ठेवले पाहिजे. देवेंद्र मग वाट म्हणायची बघताय लगेच नाच गाण्याला सुरुवात करा. नाथ मुनी मी केलेल्या स्मरणाने माझे मन अगदी प्रसन्न झाले. तिलोत्तमेचा साथ संगत माझे मन अगदी भरून गेले. देवेंद्र लगेच नाच गाण्याला सुरुवात करा. चल चल प्रणाम असो. आशीर्वाद होणार मुनी. पण या सभेमध्ये मी हजर नसताना तिलोत्तमे नाच गाणे कसे काय चालले? आणि तुमची वाट असतो नाही देवेंद्र. नाना मुनी आपल्याला काय चांगलं ठाऊक आहे या यमदरबारामध्ये माझ्या आदेशिवाय नंतर कोणाने काही चालत नाही. परंतु यमराज एकदा या तिलोत्तमेकडे पहा साथ सिंगाचा आणि मला सांगा कोणाकडे बोलावते? वाह अति सुंदर वाह तिलोत्तमेचं रूप पाहून माझ्या मनात होऊन गेलं आहे. ना तुम्ही लगेच तिलोत्तमेचे नाटक चालू करा. साजन सोळासा केला आवडत्या मोहाला. साजन सोळासा केला झाला आवडत्या मोहाला. सारे देवळाय मन घरीला मी नाचते तिलोत्तमया समीला मी नाचते तिलोत्तमया समीला. साजन सोळासा Thank you.
मी कोण? माझा जन्म कसा झाला? व मी इथे कशासाठी आलोय? अरे असुरा, तुला तर ऐकायचं आहे ना? तुझा जन्म का झाला? कोणापासून झाला? मग आहे विनोद तोंडाचे कारखाने चालू असता माझ्या त्या जमिनीवर पडतात का तुझी उत्पत्ती झाली आहे. म्हणून तुझे नाव मी अग्निस्वदा ठेवतो. म्हणजे तिला तुम्ही नाच गाणे चालू असताना तुमच्या ते जमिनीवर पडतात त्यातून माझी उत्पत्ती झाली पिताश्री. हे काय सुद्धा पिताश्री, परंतु मला असा वर द्या की जे सारे धरती म्हणतात मला जाणून भस्मसात करायचे आहे, असा वर द्या. अरे अग्निसुरा, तू तेच कर. सर्व देवांना युद्धात पराजित करून त्याचे राज्य काबीज करून त्यांना सोयेचे पोरबन सोड. मी तुला आशीर्वाद देतो. तिला तुम्ही नाच गाणे चालू असताना या मराठ्यांचे ते जमिनीवर पडतात त्यातून माझी उत्पत्ती झाली. मी जाणून भस्मसात करण्याचा घोर मिळवला आहे. तुला या वराची प्रचिती प्रचिती म्हणजे अरे अग्निसुरा, त्या सभेमध्ये सारे देवगण हजर होते, परंतु सारे देवगण तिथून पळून गेले. सारे देवगण देवेंद्राच्या दरबारात हजर आहेत म्हणतो. तू त्यांच्यावर चाल करून जा. ठीक आहे मुरे तुम्ही, ठीक आहे नर मुनी, असा जातो अमराठीवर चाल करतो आणि त्या इंद्राला पराभूत करून सारे नगरी डालून टाकतो. नर मुनी, मी येण्याची बातमी तुम्ही अगोदर देवाला दिली असे असते तर प्रथम मी झालो असतो ना. ठीक आहे, येतोच मी. देवेंद्रा, असं आहे की भयभीत होऊ नको. चला, आपल्याला कलीचे साधन भेटले. आपण हे सर्व देवांना कलीच केलेच पाहिजे. सोडून देणे वेड्या गर्व अभिमान, हे सोडून देणे वेड्या गर्व अभिमान, भक्ती करुण प्रभूची मिळेल तुला समाधान.
वंशाची उत्पत्ती झाली त्यांच्या पुढे काय झाले त्याची चिंता लागून राहते. नारायण नारायण हिंदुत्वाचा देवा माझा हो हिंदुत्वाचा देवा माझा ओढ जीवाला लावतो अयोध्येचा राम माझा ओढ जीवाला लावतो अयोध्येचा राम माझा ओढ जीवाला आपण त्या सगळ्या डिपेंड करतो जन्मतात एका अक्षरातून उत्पत्ती झाली त्याची त्या सभेमध्ये काय झाले ते तुम्हाला सांगतो. तिलोत्तमेचे नाचगाणी चालू असतात त्यामध्ये ते सभ्य पण आणि त्याने एका असुराची उत्पत्ती झाली. त्या असुराचे नाव अग्निसुराचे ठेवण्यात आले आणि त्या अग्निसुराने सर्व देवांना सर्व फले करून घ्यायचे शक्ती भेटले. तुम्ही सावधच राहा. काय सांगत आहात नारदमुनी? हो मी तुम्हाला येते सावध करण्यात आले. तोपा अग्निसुर इकडे येत आहे. मी आपल्याला त्यावेळेस संवाद केला होतो पण तुम्ही इथे का आलात? ठीक आहे मुनीवर ये. आता या साऱ्या देवांना मी जाणून भस्मसात करतो. इंद्रदेवा आपल्याला तर माहीतच असेल महाराजांचे ते जमिनीवर पडतात त्यातून माझी उत्पत्ती झाली. मग हे सारे घरचे म्हणतात मी जाणून टाकण्याचा सुद्धा तुला चांगलं ठाऊक आहे. विश्वानिर्माता श्री परब्रह्म विश्वाचे पालन करता श्री विष्णू नारायण आणि महादेवाच्या आणि समस्त देवगणाच्या साथीने त्या अमरावतीची निर्मिती झाली आणि या अमरावतीचा मोह असणे तो साहजिकच आहे. अगदी तुझा मोहावर नाही तर प्राणास मुक्षेल. अरे त्याची चिंता तुम्ही करू नका. स्वतःचे रक्षण करण्यात आज मी समर्थ आहे. सामर्थ्याचे स्वीकारायचं
आपल्यालाच काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आपण यावर काहीतरी मार्ग काढूया. नारायण नारायण नमो अधिगणा आगो गजानन नमो अधिगणा आगो गजानन देवकर वंदिते गणरायाला नारदाची स्वारी चालले त्रिभुवनाला नारदाची स्वारी चालले त्रिभुवनाला नमो अधिगणा आगो गजानन नमो अधिगणा आगो गजानन देवकर वंदिते गणरायाला नारदाची स्वारी चालले त्रिभुवनाला नारदाची स्वारी चालले त्रिभुवनाला नमो अधिगणा आगो गजानन नमो अधिगणा आगो गजानन देवकर वंदिते यावे यार म्हणे तुम्हाला जर अवगत आहे या आत्मसुराने संपूर्ण त्रिकोण शांत मांडला आहे. नारायण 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 आपण त्या मार्गाची आराधना करूया. मार्ग काढेल. देवादी देवांमध्ये मिलविला महान शिव पार्वतीचा सुत तू गजानन मार्ग हा डावी तो खरा शुभ कार्याला श्री गणेशाला स्मरा शुभ कार्याला श्री गणेशाला स्मरा देवा देवांमध्ये मिळविला मान शिव पार्वतीचा गुरु बाळगणन देवा देवांमध्ये मिळविला मान शिव पार्वतीचा गुरु बाळगणन मार्ग
सर्व त्रिभुवनात हाहाकार गाजवला आहे आणि आम्हा सर्व जवानाचे काबीज करून घेतले आहे. तुम्ही त्यावर काहीतरी मार्ग काढा. तुम्ही मोठी चिंता करू नका. तुझ्या ऑफिस नका येतो ना माझ्या चला. सर्व देव माझ्या पराक्रम पुढे ठरले व युद्धातून पळून गेले. आता अग्निसूर साऱ्या करत त्याचा राजा झाला. अरे कोण आहेस तू? गणेशा सर्व देव माझ्या पराक्रम पुढे ठरले आणि पळून गेले. तू इथून निघून जा, नाहीतर तुलाही काय करेल. शिकार द्या जवान. गणपती गजाननाने अग्निसूराला गेल्यामुळे त्यांच्या शरीराचा धार होत आहे. देव माझ्याजवळ त्या हिमवृष्टीचा वर्षाव गणरायाच्या मस्तकी करतो. मी माझ्याजवळ गणरायाच्या मस्तकी करतो. आजपासून गणरायाला बाळचंद्र या नावाने ओळखले जाईल. गणरायाचं नाव आहे शांतता नाही. त्यावर आपण काहीतरी मार्ग काढा. ऋषी मुनींच्या या 21 युगामध्ये आता धावा शांत झाला. त्यामुळे या सुरोगाला खूप विजय झाला आहे. त्यामुळे जो कोणी भक्त माझा दुर्गम आहे त्याला सहज करते त्याने गेले पुण्य केले. अशा प्रकारे त्या अग्निसूराचा विनाश करण्यासाठी गणेशाने असुराला घेऊन टाकले. काम होते त्यामुळे गणेशाचा अंगाचा धाव होता. शेवटी गणेशाला धाव कमी झाला नाही. गणेशाच्या माथ्यावरती वाढल्या. त्यानंतर
वेद मोडक आणि सालवी परिवार वेद मोडक आणि सालवी परिवार यांकडून सर्व कार्यक्रमासाठी 201 रुपये पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे स्वरा किशोर मांडवकर यांकडून खास नाटकासाठी 500 रुपये पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे अर्णव व आरोही अजय पाष्टे यांकडून सुद्धा खास नाटकासाठी 51 रुपये पारितोषिक आहे. तर या सर्व बक्षिसांचे ती सुंकर देवी प्राथमिक महाविद्यालय वाढवून त्यांचे आम्ही आभार आहोत. धन्यवाद. रसिका प्रेक्षकांच्या मनापासून आलेलं पारितोषिक श्रीकांत कोंबेकर यांच्याकडून संपूर्ण नमनासाठी 200 रुपये पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे रमेश कोंबेकर यांच्याकडून खास
नारदासाठी 100 रुपये पाचशे केलाय तरी सुमकाय तरी 65 नमन वाढत म्हणून त्यांच्या आम्ही आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमो शारदे मूल चत्वार वाचा हे गमो पंत आनंद या राघवाचा हे गमो पंत आनंद या सर्वात साधिके शरण्या त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते. निसर्ग सजला सजली धरती पाहण्यात गणा गौराईचा बाल गणेशा नाचत या वेळा पाहता तुझला प्रसन्न होते मन हे यादक्षणा हो मेघ गडाडले स्वागताला गारी वर्षाची हर्षमना हो मेघ गडाडले स्वागताला गारी वर्षाची हर्षमना हो मेघ गडाडले स्वागताला Oh,
रसिक हो, आता आपल्या समोर सादर करतोय नक्कट गवळण. रसिक हो, आता आपल्या समोर एक सुंदर कोंबडा नृत्य होणार आहे. तरी रसिका प्रेक्षकाने आम्हाला भरपूर साथ द्यायची आहे. आता आपल्या समोर सादर करणार आहे नक्कट गवळण. त्या आपल्या समोर सादर करतोय एक सुंदर कोंबड्याचं एक सुंदर नृत्य. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हॅलो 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 निरांबरातून आली किरणांची तांबूसलाट निरांबरातून आली किरणांची तांबूसलाट सोन पावलांनी सजली अंगणी सोनियाची नवी ही पहाट हो सोन पावलांनी सजली अंगणी सोनियाची नवी ही पहाट
आज बुधवार मथुरेचा बाजार आपण मथुरेला चाललो का रस्त्याची वाट तुला काही माहित आहे का ग? अगं राहते मला तर मुलीच माहिती आहे ग. अगं तारा तुला तरी माहित आहे का ग? अगं राहते मला तर मुलीच माहित नाही ग. तुला नाही माहित मला नाही माहित मग जायचं तरी कसं मथुरेच्या बाजारी? मावशी अगं ये मावशी आले का आले? साज शृंगार हा केला दूध पाजिते नवऱ्याला साज शृंगार हा केला दूध पाजिते नवऱ्याला काग पोरीनो हाक मारली येते येते मी बाजारला अगं मावशी आम्ही साऱ्या मथुरे बाजाराचा विचार आहे बघ तर तुझा काय विचार? तुमचा विचार माझा विचार आपण मथुरे बाजार चाललो करा सांगितलंच पाहिजे का? कशी काय होणार? ठीक आहे अगं पोरींनो तुम्ही बाजारात जाण्यासाठी काय काय घेतलं ते सांगा मग मावशीला.
मावशी मी घेतली लोणी चालेल मग तुझ्या बाजाराला सर माझे काय बरं घेतलंस ग? अगं मावशी मी घेतलं दूध आणि चालले ग मोठ्याच्या बाजारी. सर माझे काय बरं घेतलं? अगं मावशी मी घेतलं की लोणी आणि चालले मित्र बाजारी. सर माझे काय बरं घेतलं? अगं मावशी मी घेतली मग घरी आणि चालले ग मोठ्याच्या बाजारी. तू काय घेतलंस? अगं राजे माझ्या कसलं म्हातारीचं घेतले बघून पण नेसले बस साधं सूत आणि चालले पण म्हातारीच्या बाजारला. चल अगं मावशी आम्ही साऱ्या बरी घातल्या तू काय घातली?
मनापासून आलो दर्शन पेडणेकर आता जे घाटाचा नृत्याविष्कार झाला, आता झालेल्या नृत्याविष्काराबद्दल खास दर्शन पेडणेकर याच करून 100 रुपये पास केलाय, तरी सुंकादेवी प्रासादिक नमन मंडळ वाढवून त्यांचे आम्ही आभार आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Thank you.
3 तास सप्तपातात भ्रमण करणारा मलाच म्हणतो कृष्ण भगवान सहस्त्र 3-4 गोपिकांचा मेळा सात करून मथुरेच्या बागेत चालला आहे. त्यांना ते काम मी न करता माझ्या समजीचे वेंडा व सुदामा एकट्या सोबत आहे. प्रथम वेळ हाक मारून पाहतो. अरे सुदामा, अरे बेटा. आलो रे बाप्पा, आलो. कृष्ण देवांचे आम्ही हो खास, गाई राखीतो कुंजवनात. कृष्ण देवांचे आम्ही हो खास, गाई राखीतो कुंजवनात. या हो गोकुल गावात एकच राजा देव कृष्ण माझा. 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 नमस्कार असो. आशीर्वाद असो. आम्हाला बोलण्याचे कारण कोणते? तुम्हाला एकटी बोलायचे कारण म्हणजे स्वातंत्र्य 3-4 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चालला आहे. त्यांना आडवण्याची कामगिरी ही तुमच्या हातात आहे. हुकूम कोणाचा कायदा कोणाचा? माझा हुकूम तुमचा कायदा नाही तर राग आहे. ठीक आहे लोपा. हॅलो, रसिक प्रेक्षकांच्या मनापसंत आलेलं पारितोषिक अनिल मारगुडे खास मावशीसाठी 300 रुपये पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे स्वराज मांडवकर खास कृष्णासाठी 500 रुपये पारितोषिक आहे. तरी या भक्तिदात्यांचे ती सुंकाळलेली प्रासादिक नमन मंडळ वाढवून त्यांच्या आम्ही आभारी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय सांगून गेले देव बाप्पा? तू ऐकलंच नाही? मी काय ऐकलं नाही बघ. आपली काय घरी आहेत की काय? तिच्याकडे आपलीच माहिती देतो. काय सांगतोस काय? काय बोलले माहितीये काय बोलले? सोळा सहस्त्र 300 किलोचा मेळा होय थाटमाट करून मग तुझ्या बाजार चाललाय. आपण तरी काय करायचं? आपण काय करायचं? म्हणजे
आपण त्याला अडवायचं हा. आणि अडवून काय करायचं? काय करायचं? दही, दूध, तूप, लोणी खायचं. हे काय माहिती आहे तुला? का सांग? मला काय माहिती? अरे हे सगळे दही, दूध, तूप, लोणी आहे ना, ह्या गवळी कुठे घेऊन जातात? मथुरेच्या बाजारात. अरे विक्री करायला. हा म्हणूनच सांगतो हे सगळं गोकुळचं दूध गोकुळामध्येच राहिलं पाहिजे. मला ते काय कामगिरी छापायची का? काय सांगतोस काय? मग याला एवढ्या करू दे. अरे आपण दोघं जमले काय करायचं? काय करूया? मला काय शिकवलं? अच्छा संधीचा तो वाकड्या कोणी? वाकड्या तो अरे हा हा हा. इकडे आला. अरे याला आंबे काढायला गेला असेल आता. मला वाटतं तो विषय झाला तो मागे गेला तुला आंबून घेऊन जरा. तू बघ रे. माझा काय आवाज जायचा अरे नाही. माझा पण जाणार नाही तू मारता रे. मारू. अरे वाकड्या त्याला दुखी लोकं जायला की काय आंबे काढायला? अरे वाकड्या काय अरे आहेस कुठे? अरे इकडं काय? अरे ये लवकर ये. अरे इलोय ना सांगू बरा कितींदा सुजाय मी गोवर्धना माझी दामू कुठे दिसेना तिला शोधतो नोवना अय्यो माझी गडबड झाली अय्यो अरे तुला मा पहिला माझा एवढा होता आता हातभर लावलाय अरे मेरा माझा फोन बायको म्हणायला लागली त्याला तरी कुठेतरी उतरा आणि कुठेतरी टाकून दे तुला म्हणे सालत म्हणून तुला माझ्या सालत झाला निघावला सालत आणि माझ्या शक्य माझ्या पोराला घातलं माझ्या शक्य तेवढं टपरा एवढं तुला मग ती हिल करा करायचं काय आणि तुला मग तब्येत नाही घडली
बायको म्हणायला लागली कोण कशाला बघतोय म्हणून तुला मला उचलला आणि शाळेत नेऊन बसवला आणि मी बाई निनूनचा पहिला भूगोलात जातात बाई निनूनचा बाई माझ्या पोराला म्हणाली पहिला प्रश्न विचारला बर्फ जास्त कुठं पडतो माझ्या पोराला काय सांगितलं असं बाईनं तुमच्या दारूच्या ग्लासात बाई काय तिथं काय ऐकलेलं नाही म्हणून बाईने दुसरा प्रश्न विचारला नाही काय विचारला नाही सर काय बरं असेल समुद्राच्या किनार मध्यभागी तर लिंबाचं झाड असेल तर लिंबू काढून कसं आणशील मग माझ्या पोराला काय सांगायचं बाई मी उडत उडत जाईल आणि त्या लिंबू काढून आणि काय सांगतोस बाई काय तिथं पण थांबलेला नाही बाईने परत तिसरा प्रश्न विचारला काय मी म्हणाल असं माझ्या मागून म्हणायचं बाय कोण हजार काय म्हणाला सर बाई का म्हणाल्या पोरगा म्हणाला बाई म्हणाल्या पोरगा म्हणाला अशा अईच्या बाई ए पर्यंत पोहोचल्या ए नंतर तो आई पोरगा पण म्हणाला माझा आई नंतर तो पोरगा काय म्हणाला सांग तुमच्या आईचा गो अरे सुदामा तुम्ही तर मला कशाला बोलवलं मोठं म्हणजे काय अर्धा किलो त्याचा सिंबल वाढला आहे आजी नाही नाही तर काय पाव किलो तरी अर्धा किलो तर नक्कीच तुला म्हणते जाऊ दे तुम्ही मला इथं कशाला लावलं आणि मेल्यानंतर कशाला लावलं काय रे आईची मला तुम्ही तर मला कशाला लावलं कशाला इथं लावलं बागेत आला सांगेल आधी कसं बोलवलं आणि जेव्हा पण कामगिरी कोणती 16-17 टी-शर्ट घेऊन चालले ना हाटमाट करून मग तुझ्या बाजारात चाललाय ना आपण अडवायचं माझ्या आईशी मला सांगितलं नाही काय सांगितलं नाही कुठल्या पोलाला गेला तर लढवायचं नाही म्हणून हे बाय तुला आईशी सांगितलेलं नाही तर कुठल्या पोलाला लढवायचं नाही म्हणून आपण त्यांना सांगायचं तुम्हाला मथुरेत जाता येणार नाही काय मग कोणाच्या पोले हाय तरी तुझं आता येतील बघ माझ्या काठीच्या बोकाकडे बघ कोणच्या बोकाकडं बोकाकडे बघ येतील बघ आता गाठ नाही तर गुराची माहिती कुठला गाठ मथुरेचा गाठ नवी पाटई झाली रवी आलाय माथ्यावरी सूर्य किरण पडली बघा साऱ्या त्रिभुवनी उशीर पार झाला जाऊ बाजाराला गबर बरावरा जाऊ व्यापाराला उशीर पार झाला जाऊ बाजाराला गबर बरावरा
अशी अशी करते अशी अरे तुला मग कट्टा जाऊ तू थांब. काय? अरे कट्टा जाऊले मी थांबतोय ना. अरे होय एवढा ओरडतोस कशाला? अरे कट्टा जाऊ. अरे मी थांबतोय ना. अरे तुझ्या ती पावर काढ आणि त्यांना दाखव सारखं आहे मी असं काली. अरे तुला ना आता दाखव. अरे वाजवतो मग. आता मला दुर्कीनी सोबत कोण राहील तिकडं वाट लावून टाकला. अरे बाकड्या अरे मॉडेल बेकार आहे. अरे त्या मंदिरात बोलले बेकारायची. माणूस ना काय झालं हालू नको हा. अरे आम्हाला भीती वाटते. पावशी आहे गाडी. अरे आता माझ्या ताकद नाही. थांबली. काय करा त्यांनी मारणार तुला. मारतासारखं जायचं असं आणि म्हणणार तू जाऊन बघ काय वाटतं मी जाणार असतो. तू काय करा मी जातो मस्त मोठा चाललाय मस्त. हॅलो रसिकांच्या मनापसंत आलेलं पारदर्शी अरुणजी पेंडेकर, माननीय अरुणजी पेंडेकर यांकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 200 रुपये पार्श्व केले आहे. त्याचप्रमाणे अशोक खनसोपकर खास वाकड्याच्या भूमिकेसाठी 100 रुपये पार्श्व केले आहे. त्याचप्रमाणे निनाद उर्फ बाबू फणसोपकर यांकडून खास मावशीसाठी 50 रुपये पार्श्व केला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीला त्याचं सुंदर कडक असं नाव घ्यायचं आहे. निनाद उर्फ बाबू फणसोपकर. मावशी मुंबईमध्ये चेंबूरमध्ये गाठला. चेंबूरमध्ये गाठला. विनयरावांचं नाव घेते मला बघतात त्यांचा. त्याचप्रमाणे संदीप रामाणे याचकडून मावशीसाठी 251 रुपये पार्श्व केला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीला त्यांचं सुंदर कडक असं नाव घ्यायचं आहे. मावशी संदीप. शिवरायांनी गड जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. संदीप रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. संदीपचं नाव बरोबर घातलं आणि त्या निनादला काय झालं तुला. अरे काय ते मी एक तुला सांगू एवढं शुद्ध बोलू नको. माझ्या आता बघता कसं बोलतात. ओळखलं नाही मला ओळखलेलं नाही. काय म्हणते काय. अगं मी तुला श्रीवल्ली
त्याला बोललो आपण बोलतीच अगं, नाही ए, मी ती बोलली. वल्ली आहे का वल्ली आहे नाव दिलं. अगं मावसा ती वडील वाकडे आहे तो मावसा आमची ओळख आम्ही करून देतो तुम्हाला ठीक आहे. आम्ही देवाची सौगडी एकदा सुदामाने वाकडा अरे पण तुम्ही इथे कशासाठी आला? अरे कशासाठी म्हणजे काय तुम्हाला यार असं जाता येणार नाही पण तुम्ही आपण दुसऱ्या मार्गाने अरे जाऊ. दुसऱ्या मार्गाने तुला जाता येणारच नाही हा मेला पुढच्या एवढा केलेला हा मेला एवढा पण कशासाठी हा आणि ताक तू खाऊनच हे झालं पोटसं नाहीतर काय मग बारा मार्गाचा रस्ता आम्ही एकच केलेला आहे पण तुमच्याकडे कायदा असेल तर ए सांगा. बाबू आज मम्मीला सांगून ये तुझ्या हातात कांदा असेल तर मावशीला घेऊन ये म्हणून अरे कायदा नाही अरे कायदा नाही, कायदा पाहिजे कायदा कायदा होय. आपण कायदा समजायचं ऐक तर मग. हॅलो जाऊ नको बाजारी घरारे फिरू नये माघारी अडविल तुम्हा कृष्ण मुरारी नंदाचा गिरिधारी गोकुळचे अनमोल धन नेता कौसाच्या घरी हुकुम गोकुळचा
माझं एक नाव घे की एकदम लापची के लापचे महादेवाच्या भेंडीला नागनागिनीचा वेडा, महादेवाच्या भेंडीला नागनागिनीचा वेडा, वाकड्या माझा वाकड्या माझा भोका आणि मी त्याची मांजर. तुम्ही दोघांनी मावतीला ठोका पहिली मला ठोका म्हणाली. आता मावशीचं आता नाव घेतो आणि तातून खाण्या अलकाने उघडून पिण्या अलका घेतो. तू बघ तू बोला तू आता माझं नाव घेतलं आता मी तुझं नाव घेतो. संडासाच्या पायरीवर संडासाच्या पायरीवर संडासाच्या पायरीवर चिंपात ठेवतो वाकून संडासाच्या पायरीवर चिंपात ठेवतो वाकून आणि मावशी तुझं नाव घेतो. संडासा बसताना दोन टुबुक टुबुक अरे गवळणी आता बसल्या का बघून येतो. हा बघ बघ अरे येतो बघच तू. अरे रे तुझा माव अरे हया पाल माझ्या वलकीचा अरे हया पाल अरे इकडे बघ अरे हा मेला सकाळी आहे ना अरे मेला शांत होता यायचं अरे म्हणजे काय आईची सांगती व्यक्ती दाखवायचं मेला वाचाडं नाही तर काय हया पाल आहे अरे हा मेला बघ अरे गणपती चिखला तुम्हाला कमल अरे गणपती चिखला तुम्हाला कमल आणि मेला हा लागताना खाता इमल. अरे ही कीर्ती जामखेडकर अरे कीर्ती जामखेडकरची बंद जामखेडकरची त्या फुलाला नाहीतर काय अरे ही आमची अरे ही आमची अरे परशा झाडावर चालला ती परशाची खुर्ची ती आणि मला खावत जातो विहिरीत उड्या मारायला आणि ही मला धुते आहे कपडे आपलं धुते अरे ही आम्हाला बघेल होता मराठी बोल मिलीला इंग्लिश कळलं. अरे वाकड्या आपण देवकोला जाऊन सांगूया. चला मी गवळींची परिषदेत पाठव. गवळींनो उभी राहा ग गवळींनो उभी राहा ग गवळी खूपच जवळ दिसत आहे. आपल्याला म्हणतात तरी कोण? मला म्हणतात तो श्रीकृष्ण भगवान. श्रीकृष्ण भगवान कसे नसतात? मला ते कसे असतात? आई पद्मा वेगवेगळ्या मस्तिष्करा सोन्याच्या विठ्ठल विठ्ठल गिरत असतात. राजे मला त्या ठिकाणी जावे लागते त्या ठिकाणी दुसरे बदलावे लागतात. आता सांगा ना तुमच्या जन्म पुन्हा. ऐक तर माझी
तू मुरली
रे काना शरण मी आले तुला रे काना शरण मी आले तुला मन मोहना रे